ही कथा आहे राहुल नावाच्या मुलाची. कथा ऐकल्यानंतर तुम्हालाही कधी असा प्रसंग आला तर काय कराल नक्की सांगा. पण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन दाबा. स्टोरी कशी होती मला तुम्ही इंस्टाग्रामवर सांगू शकता. आयडी आहे तेजस टॉ स्टोरी. राहुल इंजिनिअरिंगला गेल्यानंतर किमान 4 वर्षानंतर तो आपल्या गावी चालला होता. त्याला तिथे जायची ट्रेन कोणती होती हे देखील माहीत नव्हतं. त्याने आपल्या मित्रांना विचारपूस केली आणि त्या ट्रेनमध्ये रात्रीचं बसला. त्याला किमान 2 दिवस लागणार होते, म्हणून तो आपले सगळे सामान घेऊन निघाला. 1 दिवस कसा तरी गेला आणि दुसरा दिवस आला. दुसरा दिवसही वैतागून त्याने घालवला आणि शेवटी रात्रीच्या ट्रेनमध्ये 11 वाजले होते. त्यातच त्याने एक प्रवाशाला सांगितले की आता मी पुढचा स्टेशन येताच काहीतरी खायला घेईल आणि तिथेच मस्तपैकी माझं पोट भरेल. याचं कारणच असे होते, राहुलला खूप जोराची भूक लागली होती. त्यातच त्या पुढच्या प्रवाशाने सांगितले, अरे चुकूनही उतरू नकोस. मी असं ऐकलं आहे की हा स्टेशनवर भूत वगैरे असतात. हे ऐकलं ना ऐकलं राहुल आपले पोट पकडून हसायला लागला, कारण की त्याला देवावर तर विश्वास होता पण भूतांवर नाही. त्याने त्या प्रवासालाही हसायला लागला आणि सांगितले, भूत वगैरे काय नसतात, तुम्ही झोपा. ट्रेन तशी उशिराच पोचली त्या स्टेशनवर. राहुल उठणार पण त्याने आधी त्या प्रवासाला बघितले. तो प्रवासी देखील गाढ झोपेत होता. राहुल तसाच हा खाली गेला आणि त्याने त्या स्टेशनकडे पाहिले तर पूर्णपणे अंधार होता. राहुललाही आश्चर्य वाटले की या स्टेशनवर अंधार कसं काय. राहुल हा तसाच पुढे जाऊ लागला. त्याला काहीच दिसत नव्हते, पण मागूनच एका प्रवाशाने आवाज दिला, अरे खाली कशाला उतरलाय, ये मागे ये, नाहीतर बघ काहीतरी होईल तुझ्यावर. पुन्हा एकदा राहुल हसत बोलला, तुम्ही झोपा, मी बघतो इथे काय आहे की नाही. राहुल हा तसाच आजूबाजूला पाहायला लागला आणि त्याला काहीतरी दिसले. त्याला हळूहळू करून तो जवळ जाऊ लागला आणि त्याला दिसले की तिकडेच एक चहाची टपरी होती. आश्चर्य म्हणजे चहाची टपरी अक्षरशः 35 ते 40 वर्षाची एक बाई चालवत होती. राहुल फार खुश झाला. काही नाही तर निदान चहा तरी पिऊ. आणि असं करताच तो हळूहळू करून तिच्याजवळ जाऊ लागला. मागून प्रवासी तसेच आवाज देत होते, पण राहुल काय ऐकण्याचं नाव घेत नव्हता. राहुल तिकडे गेला आणि त्या बाईला सांगितले, असं का हो, इथे काहीच कसं काही नाही. बरं ते सगळं राहू द्या, मला मस्तपैकी 1 कप चहा आणि बिस्किट द्या. पण आश्चर्याचं म्हणजे त्या बाईची नजर खाली होती. तिने राहुलकडे एक टक देखील पाहिलं नाही आणि त्या अवस्थेत त्या चहाला गोल गोल फिरवत ती राहुलला देऊ लागली. तिकडे येणारा तो गरम वाफा त्या थंडीच्या अवस्थेमध्ये राहुलला धीर देत होता. ट्रेन काही निघायचं नाव घेत नव्हती. त्यातच राहुलने तो कप हातामध्ये पकडला. काचेच्या डब्यात असलेले ते बिस्किट घेतले आणि खाऊ लागला. छोटंसं का होईना पण याने आपलं पोट भरत होतं, त्यामध्येच राहुल फार खुश होता. त्याच वेळेला राहुलने त्या बाईला विचारले, सगळे बोलतात की इकडे भूत वगैरे असतात, तसं स्टेशन बघून तर कोणी बोलेल, पण तुम्ही इथे कसं काय नोकरी करतात. त्या बाईने कोणताच प्रतिसाद दिला नाही. मुळात तिचा चेहरा पण दिसत नव्हता. राहुलने पुन्हा एकदा मोठ्याने तोच प्रश्न केला आणि ती बाई हिचे होठ दिसायला लागले आणि ती बोलू लागली, नाही इथे कोण नोकरी करत, मीच कसा बसा ही टपरी चालवते आणि प्रवाशांना त्यांची भूक भागवण्यास मदत करते. राहुलने आपली नजर ही आपल्या घड्याळामध्ये टाकली तर 3 वाजले होते. राहुलने तसाच तो चहा पिला, पण भूक काही भागली नव्हती. आणि पुन्हा एकदा राहुल बोलला, चहा खूप मस्त झालाय, पुन्हा एकदा अजून 1 कप द्या. ती बाई तशीच चहा देऊ लागली. तिने तो कपामध्ये भरला
आणि राहुलकडे हात केला. राहुल हा तो चहाचा कप घेणार, पण तिचा हात बघून जणू त्याला आता त्याचा मृत्यू दिसायला लागला होता. त्याच्या पायाखालची जमीन सरकली होती, कारण की राहुलने पाहिले की तिचा हात हे जे 3 बोट तुटलेले होते आणि त्याला पूर्णपणे रक्त लागलेले होते. हे पाहताच राहुल हा जोरात किंचायला आणि तिथून लांब जाऊ लागला. आणि राहुल त्याच अवस्थेत बोलला, हे काय, मी काय पाहतोय? आणि त्या बाईने तिचे ते रूप दाखवले. त्या बाईचे रूप एवढे भयंकर होते की ते पाहताच ट्रेन मधल्या प्रत्येक व्यक्तीने हे खिडक्या बंद केल्या. त्या बाईचे रूप हे अक्षरशः जळालेल्या आणि रक्तमंबाळ अवस्थेमध्ये होते. तिचा एक डोळा बाहेर आला होता. दात हे जवळपास तुटलेलेच होते. आणि त्याच अवस्थेमध्ये ती राहुलकडे पाहून एक स्मित हास्य करू लागली. राहुलला कळाले होते की त्याने काय चूक केली होती. राहुल आता मागे वळणार, पण त्या क्षणी त्याचा पाय जणू कोणीतरी पकडला होता असे वाटू लागले होते. पण त्या क्षणी ते होणार होते ज्याची राहुलनी कल्पनाही केली नव्हती. ट्रेनचा हॉर्नचा आवाज ऐकू आला आणि ट्रेन निघू लागली. राहुलला समजत नव्हते की आता पुढे काय करायचे. त्याच्या डोळ्यात देखत ती ट्रेन ही आता सुटू लागली होती. पण तरी त्या परिस्थितीमध्ये राहुलने कसाबसा धीर जमवत पळण्याचा प्रयत्न केला. पण पावलं घट्ट असल्यामुळे ती ट्रेन त्याच्या डोळ्यात देखत सुटली. प्रवाशांना आवाज देत होता, पण कोणीही दरवाजाच्या जवळ आला नाही. मुळात त्यांनाही माहित होतं की जर कोणी याची मदत करण्याचा प्रयत्न केला तर ती त्यांनाही खाली ओढेल. आणि बघता बघता ती ट्रेन प्लॅटफॉर्मवरनं खूप लांब गेली. फक्त दिसत होती ती तिची लाल लाईट. राहुलला कळालं की त्यांनी काय चूक केली होती. पण आता त्यांनी सहज नजर मागे टाकली तर ती टपरी आणि ती बाई दोन्ही अदृश्य होते. राहुलला खात्री झाली की त्यांनी नक्कीच आता हाडळेभर पंगा घेतला होता. तो तसाच प्लॅटफॉर्मच्या बाहेर पळण्याचा प्रयत्न करू लागला. पण यावेळेला जे होणार होते त्याची त्यांनी कल्पना केली नव्हती. प्लॅटफॉर्म हा इंचाने इंच मोठा होऊ लागला होता. तो पुन्हा पळून पळून त्याच प्लॅटफॉर्मवर येत होता, त्याच ठिकाणी येत होता. त्याला काहीच समजत नव्हते. आणि असंच एकदा पळता पळता तीच टपरी आणि तीच बाई त्याच्या समोर आली. ती बाई त्याला पाहून क्रूर नजरेने हसू लागली. तिचा तो भयंकर चेहरा राहुलच्या डोळ्यामध्ये गेला आणि राहुलच्या अंगावर शहारे आले. पण त्याही अवस्थेत राहुलने देवाचे नाव घ्यायला चालू केले आणि तसाच पळू लागला. पण पळता पळता ती बाई ही आता हवेत तरंगू लागली होती. हवेत तरंगता तरंगता तिने तिचे केस इतके मोठे केले की ते जणू आता जमिनीला लागू लागले होते. पण त्याही अवस्थेमध्ये राहुल हा प्लॅटफॉर्मच्या बाहेर पडला आणि ती बाई ती मात्र त्याचा कोणत्याही प्रकारे पिछा सोडत नव्हती. ती तशीच त्याच्या मागे येऊ लागली होती. जणू तिने आता राहुलच्या पायावर देखील वार केला होता. पण कसा बसा करून राहुल हा त्या प्लॅटफॉर्मच्या बाहेर आला आणि काही अंतरावर येताच तोनी सुटकेचा श्वास घेतला. पण हे एवढंच पुरेसं नव्हतं. बाहेर येताच त्यांनी आपला मोबाईल काढला आणि एका भावाला फोन लावला. तो तिथेच कुठेतरी राहत होता, तो ऐकून होता. आणि त्या भावाला फोन लावताच आधी तर त्याने खूप शिव्या घातल्या, पण नंतर त्याने सांगितले ती बाई आणि ते स्टेशन मुळात तेच भूटातकी आहे आणि त्याच्या बाजूला असणारा परिसर देखील. तू फक्त आणि फक्त आता एकच काम कर. तू तिथून बाहेर तर गेलायस, पण बाहेर जाताच कोणत्या व्यक्तीवर बोलू नको. तिथे रिक्षा स्टँड असेल त्यांच्यावरही बोलू नको. फक्त तिकडे जाऊन एका ठिकाणी बस आणि देवाचे नामस्मरण कर. राहुलने प्रश्न केला, का? पण यावर त्याच्या भावाने काहीच सांगितले नाही. राहुल हा हळूहळू चालत तसाच त्या रिक्षा स्टँड जवळ जाऊ लागला. मनातून एक भीतीही गेली होती की आता सगळं ठीक आहे. पण चालताना अचानकपणे हसण्याचा आवाज येऊ लागला.
समजून येत होतं की हा एका बाईचा आहे. कळत न कळत राहुलच्याच मागे पैंजणांचा आवाज येऊ लागला. पण हे देखील कमी नव्हते, तर आता चक्क राहुलच्याच मागे कोणीतरी चालतंय असं वाटू लागलं होतं. पण त्याला आठवलं की असं काही होत असताना मागे पाहायचं नाही. राहुलला आवाज येऊ लागला त्याच्या नावाचा, पण राहुल तसाच चालू लागला. आणि बघता बघता त्याला ते स्टँड दिसू लागले. त्या स्टँडवर देखील काही माणसं होतेच. मनात एक समाधान आले आणि असे वाटलं की त्यांच्यावर जाऊन बोलावे. पण हे पुरेसे नव्हते, कारण की ते माणसं एकटक राहुलकडेच पाहत होते. आणि त्याच्या भावाने सांगितलेली गोष्ट आठवली की कोणाबरी बोलू नको. राहुल तसाच जाऊन तिकडे एका ठिकाणी बसला आणि बसताच क्षणी त्यांनी पाहिले की ते सगळे रिक्षा स्टँड मधले माणसं आणि ती बाई ही राहुलकडेच येत आहे. राहुल त्या क्षणी देवाचे नामस्मरण करू लागला. ते राहुलच्या जवळ जरी आले तरी राहुलला काही करू शकत नव्हते. त्यांच्या मनात राहुलबद्दल अत्यंत राग होता. ते का, त्यांनाच माहीत. राहुलवर हमला करण्याचा प्रयत्न केला, पण त्याच्यावर त्याचा काहीच उपयोग होत नव्हता. ती बाई अत्यंत क्रूरपणाने चिडली होती. शेवटी तिने आपले नख मोठे केले आणि राहुलला मारण्यासाठी जवळ गेली. पण त्याच क्षणी 2 लाईट्स हे त्या बाईच्या डोळ्यावर चमकू लागल्या. ते जवळ येताच त्या बाईनी आणि आजूबाजूच्या सगळ्या त्या भूतांनी हे लांब पळू लागले. राहुल हा त्या लाईटींकडे बघू लागला आणि नंतर कळले की ती 4 व्हीलरचीच एक लाईट होती. त्यात त्याचा तो भाऊच होता. त्या भावाने गाडीमधनं न उतरता राहुलला गाडीमध्ये बसवले. राहुल गाडीमध्ये बसून त्याच्या भावाची घट्ट मिठी मारली आणि रडू लागला. त्याला घरी नेले, पण घरी जाताना देखील असाच कोणता तरी भास होत होता. असे वाटत होते की मागून कोणीतरी येत आहे, कोणीतरी गाडीवर नाचत आहे, कोणीतरी राहुलला बाहेर खेचण्याचा प्रयत्न करत आहे. पण भावाने सांगितले की बाहेर बघू नको, फक्त एकटक नजर ठेव. तेच त्यांनी केले. घरी पोचताच पुन्हा एकदा भावाने खूप शिव्या घातल्या आणि परत सांगितले की त्या स्टेशनवर आजपासून 5-6 वर्षाआधी एक गरीब बाई होती. आजूबाजूला काहीच नव्हते, म्हणून तिने एक छोटीशी चहाची टपरी टाकली. चहाची टपरी खूप चालायला लागली, पण आजूबाजूच्या दुकानदारांना ते मान्य नव्हते. म्हणून त्यांनी एक दिवस त्या भोळ्या भाळ्या बाईला काही कामानिमित्त बाहेर पाठवले आणि तिच्या चहामध्ये काही घाण मिसळली. प्रवासी चहा पिऊ लागले आणि पिता पिता त्यांना त्या चहामध्ये कचरा सापडला. त्यात त्या प्रवासींनी तिला खूप दम दिला. तो दम तिला सहन होत नव्हता, पण कळत न कळत पुढून ट्रेन येत होती. त्याच वेळेला कोणीतरी मागून तिला धक्का दिला. ती तशीच पडली आणि ट्रेनच्या खाली ही मेली. पण मरताना तिला तिचे ते मुलं आठवत होते. पण यावेळी दुर्दैव या गोष्टीचं होतं की कोणी तिच्या मदतीला गेलं नाही. ती तशीच तिकडे मेली. पण नंतर काही दिवसांनी ज्या व्यक्तीने तिच्यावर हे सगळं षडयंत्र केलं होतं तो देखील अशाच प्रकारे मरण पावला. आणि बघता बघता रात्रीच्या असल्या घटना घडू लागल्या. त्या बाईची आत्मा तिकडे दिसायला लागली आणि जो कोणताही प्रवासी तिकडे जातो आणि चहा पितो तो मुळात परत जिवंत येतच नाही. तू खूप नशीबवान आहेस की तू जिवंत आलास. हे ऐकताच राहुल हा देवाचे आभार मानू लागला. तुमच्यावरही असा प्रसंग झाला तर तुम्ही काय कराल? तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. कथा कशी होती मला तुम्ही इंस्टाग्रामवर सांगू शकतात. आयडी आहे tejas.story. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल नोटिफिकेशन नक्की दाबा. भेटूया पुढील भागांमध्ये.